गेट एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेलवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्याला दवाखाना करून किंवा डॉक्टरांना अनेक वेळा दाखवून देखील कफ, खोकला, ॲलर्जीयुक्त सर्दी कमी होत नाही. आपण खूप परेशान होतात आणि खोकला तर थांबायचं नावच घेत नाही. अशा वेळेस तुम्हाला ही जी चित्रात दिसणारी वनस्पती हिचा अत्यंत उपयोग होऊ शकतो. याचा उपयोग कसा करायचा हे नाही आपण प्रथम जाणून घेऊया. या वनस्पतीची फुलं, पान आणि त्याचप्रमाणे याचा जो काढा बनवून केला जातो तो अत्यंत उपयोगाचा असतो. ही वनस्पती आहे अडुळसा. गेली 2000 वर्ष भारतातच तसेच भारताच्या शेजारच्या देशामध्ये याचा उपयोग कफ, सर्दी, खोकला किंवा दमा, क्षयरोग, रक्तपित्त घालवण्यासाठी केला जातो. याचा महत्त्वाचा उपयोग असा आहे की ज्या व्यक्तींना खोकला, कफ लवकर जात नाही किंवा छाती भरते, श्वास घेण्यास अडचण येते, त्या व्यक्तींनी अडुळशाचा 1 चमचा रस, 1 चमचा मध आणि 1 चमचा पिंपळीचे पावडर एकत्र करून ग्रहण केले तर निश्चितच फायदा होतो. श्वसनासंबंधी सर्व विकार दूर होतात. ज्या व्यक्तींना रक्तपित्त आहे, नाकातून रक्त येते किंवा तोंडातून रक्त येते, अशा व्यक्तीने जर 1 चमचा या पानाचा रस व खडीसाखर एकत्र करून जर घेतले किंवा सेवन केले तर निश्चितच फरक पडतो. ज्या स्त्रियांना पदर समस्या आहेत, म्हणजेच जसं अंगावरून पांढरे जाणे, पाणी जाणे, पाळीदरम्यान दुर्गंधी किंवा पाळीदरम्यान रक्त जास्त स्राव होणे, गठुड्या होणे किंवा हाय ब्लिडिंग होणे, या समस्यापासून आपल्याला जर दूर राहायचं असेल तर 10 ml अडुळशाच्या पानाचा रस व 10 ml खडीसाखर सकाळ, दुपार, संध्याकाळ सलग 5 दिवस तुम्ही घ्यायची आहे. तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. बऱ्याच वेळेस मला कॉमेंटमध्ये विचारलं जातं की हाय ब्लिडिंग रोखण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर हा उपाय अत्यंत उपयुक्त असून अडुळशाची पानं तुम्हाला बागेमध्ये सहज उपलब्ध होतील. ज्या व्यक्तींना क्षयरोग आहे अशा व्यक्तींनी 1 पान घ्या व त्यासोबत जेस्ट मधाची 1 कांडी घ्या आणि हे चावून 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 त्याचा रस दिवसभर गिळत राहायचा. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही एकदा वापरू शकतात आणि त्याने क्षयरोग कमी होण्यास मदत होते. असं म्हटलं जातं की ज्या गावात अडुळशाचं झाड आहे त्या गावात क्षयरोग येत नाही. बघा, ज्या व्यक्तींना दमा असेल त्या व्यक्तीने 1 पानाचा विडा बनवायचा, म्हणजे ते पान वाळलेलं पाहिजे आणि त्या अडुळशाच्या वाळलेल्या पानाचा विडा बनवून किंवा बिडी बनवा, बिडी जे असेल ते, आणि ती ओढायची आहे. त्यामुळे दमा कमी होतो, छातीतील कफ निघून जाण्यास व दमा कमी होण्यास मदत होते. एखाद्या व्यक्तीला जखम झाली असेल तर ती जखम बरी करण्यासाठी अडुळशाची पानं वाटायची, पेस्ट बनवायची आणि ती जखमेवर लावायची, जखम बरी होण्यास मदत होते. मित्रांनो, अडुळशाचा अवलेह बनवून तो वापरणं अत्यंत उपयुक्त असतं. अवलेह तुम्हाला जर बनवता येत नसेल तर ती तुम्हाला अडुळशाचे जे सिरप आहे ते आयुर्वेदिक दुकानात सहज मिळते.